मित्रांनो, माझा गाव माझी कविता या सदरात ही आजची कविता कवी B.H. आंबोडकर डोंबिवली, मूळ गाव पाल वेंगुर्ला यांच्या लेखणीतून शब्दबद्ध झालेले आहे. कवितेचं शीर्षक आहे आमचा वेंगुर्ला. वेंगुर्ला म्हणजे देव आणि भक्तांचे एक गाव. रामेश्वर सातेरीचे सुंदर मंदिर, डोंगर दरी आणि मोठा माड, माडांची बाग आणि नदीचा तीर, माडांची बाग आणि नदीचा तीर. वेंगुर्ला म्हणजे पालचे श्री खाजणादेवीचे मंदिर, प्रसिद्ध जैतीर देवाचे तुळस गाव, आसोलीच्या देव नारायणाची भेट आणि वेतोबा देवाचे मुखी नाव. वेंगुर्ला म्हणजे कोंडुरा निवतीचा सुंदर देखावा, निळखार समुद्राचं पाणी, दशावतार कलेचे माहेर घर, दशावतार कलेचे माहेर घर आणि भजनी बुवांची गोड वाणी. वेंगुर्ला म्हणजे आंबा काजूच्या मोठ्या बागा, भाताची हिरवीगार शेती, एकाच भेटीत आपलंस करणारी, आयुष्यभर जपणारी मैत्रीची नाती. वेंगुर्ला म्हणजे ताज्या माशांचे तिखट कालवण, सागरेश्वराचा सुंदर समुद्र किनारा, जीवाभावाच्या मित्रासारखा अंगाशी खेळणारा थंडगार वारा. वेंगुर्ला म्हणजे घरच्या शेतीत घाम गाळून पिकवलेली नाचण्याची कणसं, थोडीशी फटकळ पण प्रेमळ, जीवाला जीव देणारी माणसं. वेंगुर्ला म्हणजे एकाच भेटीत आपलंस करणारी, वेंगुर्ला म्हणजे एकाच भेटीत आपलंस करणारी, आयुष्यभर जपणारी मैत्रीची नाती. आयुष्यभर जपणारी मैत्रीची नाती.